नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये गव्हाचा चीक कसा काढायचा व त्याची सांडई कशी करायची ती सांगते। सर्वप्रथम गव्हाचा चीक कसा काढायचा ते बघू। 1 ग्लास गहू निवडून घेतले, डब्यामध्ये घालते, भरपूर पाण्याने घासून धुवून घेते, यातलं पाणी काढून घेते, परत पाणी घालते, घासून धुवून घेते। गहू वापरणीचा घेतला तरीही चालतो। गहू टपोरा व मोठा घ्यायचा, बारीक गहू घेऊ नये, बारीक गव्हाचा चीक उतरत नाही। पाणी काढते, यात पाणी भरपूर गव्हाच्या वर 2-3 इंच राहील इतके पाणी घालून 3 दिवस भिजत ठेवायचे। डब्याला झाकण लावते, डब्यामध्ये ठेवले की झाकण व्यवस्थित राहतं। 2 दिवस झाले, यातले पाणी 2ही दिवस बदलविले। अगोदरचे पाणी काढून परत दुसरे पाणी बदलवून डब्यामध्ये झाकून ठेवले। तिसऱ्या दिवशी गहू बघू, गहू फर्मेट झाले, त्यामुळे गव्हावरील पाणी असे दिसते। या पाण्याला वास येतो। गहू बघू, छान चीक निघतो, पाणी काढून घेते, पाण्याला वास येतो, पाणी घालून धुवून घेते, पाणी काढून घेते, परत पाणी घालते, घासून धुवून घेते, पाणी काढते। आता गव्हातील झाऱ्याने पाणी निथळून घ्यायचे व मिक्सरच्या भांड्यात घालायचे। यात 1.5 चमचा मीठ घालते, झाकण लावते, बारीक करते। मिठामुळे गव्हाचा कोंडा लवकर निघतो व पातेल्याला चिकटत नाही। यात थोडं पाणी घालते, झाकण लावून बारीक करते, परत पाणी घालते। गहू जास्ती झाल्यामुळे यातले थोडे गहू काढून घेते, बारीक करते, परत पाणी घालते, बारीक झाले, डब्यामध्ये काढून घेते। थोडे गहू काढले होते ते घालते, यात थोडं पाणी घालते व बारीक करते, बारीक झाले, डब्यामध्ये काढते। गाळणी पातेल्यावर बसेल असेच पातेलं घ्यावे। पाणी गाळण्याच्या गाळणीने गव्हाचा चीक म्हणजेच दूध गाळते किंवा पातळ कापडाने पण गाळू शकता। गव्हाचे दूध टाकल्यावर चमचा फिरवायचा किंवा हातानेही करू शकता। चीक खाली पडला, वरचा कोंडा काढून घेते। वरचा कोंडा पाणी घालून परत गाळणार आहे। थोडं थोडं टाकून गाळून घ्यायचं। वरचा कोंडा गाळून घेते। हा बघा, चीक एवढा निघाला, बाजूला ठेवते। हा कोंडा आहे, यात पाणी घालून हाताने कुचकरून परत चीक काढते, परत पाणी घालते, चौथा काढते, पिळून घेते, वरील पाणी डब्यामध्ये घालते, परत पाणी घालून चीक काढते। यात पाणी जास्ती घातले तरीही चालते, कारण दुसऱ्या दिवशी वरील पाणी काढून घ्यायचे आहे। चौथा काढते, पिळून घेते, वरील पाणी डब्यामध्ये घालते, खालचा चौथा पिळून काढून घेते। हे बघा, थोडं मीठ चाळणीवर घासून घेते। मिठामुळे गाळणीला लागलेला कोंडा निघतो। यात थोडा चीक घालून गाळून घेते। चौथा निघाला, काढून घेते। यातील चीक परत थोड्या वेळाने टाकते। हे भरपूर पाणी झाले तसेच अर्धा तास ठेवते। अर्ध्या तासानंतर वरील पाणी एका भांड्यात काढून घेते। चीक खाली निथळला आहे, ढवळून घेते, परत एक वेळ चीक गाळून घेते। चिकामध्ये कोंडा येऊ देऊ नये, सांडई तळल्यावर लालसर दिसते। चीक डब्यामध्ये काढून घेते। अगोदर भांड्यात काढले होते त्यातील वरचे पाणी काढून घेते व खालचा चीक डब्यामध्ये घालते। हा चीक परत 1 दिवस ठेवते। पाणी निथळल्यावर हे पाणी काढले, डब्याला झाकण लावते। दुसऱ्या दिवशी बघू, पाणी निथळले, यातील वरवरचे पाणी काढून घेते, फेकून देऊ। यावरील निथळलेले पाणी परत काढू। हा बघा, डब्यामध्ये चीक तळाला लागला आहे। हा एवढा चीक निघाला, पातेल्यामध्ये काढून घेते। 1 ग्लास चीक तयार झाला, यात थोडं पाणी घालते। हे बघा, चीक एवढा पातळ हवा। यात चवीनुसार अर्धा चमचा मीठ व 1 चमचा खाकस घालते। एवढा पातळ आहे।
वाफेवर सांडया करायच्या त्याकरिता पातेल्यामध्ये 2 लोटी पाणी घालून उकळविते। ज्या ताटावर किंवा झाकणीवर सांडई करायची ती झाकणी पातेल्यावर व्यवस्थित बसते का बघून घ्यायची। हे बघा, यावर सांडई करणार ओल्या कापडाने पुसून घेते। हा चीक आहे। सांडई घालताना ढवळून घ्यायचा। चीक खाली तळाशी बसतो, त्यामुळे प्रत्येक सांडई करताना ढवळून घ्यायचा। चीक एवढा पातळ आहे, यातील अर्धा चमचा चीक घेते। चमच्यानी झाकणीवर टाकून गोलाकार पसरविते। पाण्याला उकळी आली तरच सांडई चांगली होते। सांडई टाकलेली झाकणी ठेवते। हळूहळू वाफेनी सांडई झाली। आता पलटवून घ्यायची। 2-3 मिनिट झाले की झाकणी काढून घ्यायची। हे बघा, सांडईला वाफ आली। यावर ओलं कापड झाकते। थंड पाण्यात कापड बुडवून पिळून घ्यायचं। नंतर सांडईवर कापड झाकायचं। हे कापड चव्हेरी घेतले आहे। सांडई लवकर थंड होईल। सांडई काढल्यावर लगेच काढू नये, तर कापडाने झाकून थंड झाल्यावरच सांडई काढायची। तोपर्यंत दुसऱ्या झाकणीवर सांडई करू। ओल्या कापडाने पुसून घेते। अर्धा चमचा चीक घेऊन झाकणीवर पसरविते। पाण्याला उकळी आली तरच सांडई चांगली होते। पातेल्यावर झाकणी ठेवते। अगोदरची थंड झालेली सांडई काढू। काठाकाठाने थोडे उकड करते। सांडई प्लॅस्टिकवर टाकते। झाकणी तिरपी बसल्यामुळे एका बाजूने जाड झाली। सांडई हळूहळू सोकत आहे। एका बाजूनी वाफ आली। झाकणी पलटवायची। 2-3 मिनिट झाले, काढून घेते। थंड पाण्यामध्ये कापड घालून पिळून घेते। नंतरच सांडईवर झाकून 1 मिनिट ठेवते। तोपर्यंत दुसरी सांडई झाकणीवर टाकते। त्यावर अर्धा चमचा चीक घेऊन सांडई पसरवायची। चमच्याचे माप ठरवून घ्यायचे, म्हणजे सर्व सांडया एकसारख्या होतात। हळूहळू सोकत आहे। एका बाजूनी वाफ आली। पूर्ण बाजूनी वाफ आल्यावरच झाकणी पलटवायची। तोपर्यंत कापड झाकलेली सांडई बघू। थंड झाली। काठाकाठाने काढते। पातळ चाकू किंवा पातळ पातीचा सराता घ्यायचा, लवकर निघेल। सांडई काढू। 2 हातांनी सांडई छान निघते। प्लॅस्टिकवर टाकते किंवा परड्यावर पण सांडई टाकू शकता। हे बघा, काठाकाठाने काढल्यानंतर पटकन काढून प्लॅस्टिकवर टाकायची। ही सांडई जास्ती वेळ होऊ देऊ नये। पूर्ण सोकली की लगेच पलटवायची। जास्ती सोकली तर काढताना तुटते। एका बाजूने वाफ आल्यावर लगेच पलटवायची। पलटवलेली सांडई 2-3 मिनिटांच्या वर ठेवू नये। जास्ती वाफ आली की सांडई पाण्यात पडते। प्रत्येक सांडई झाली की त्यावर ओला कापड झाकायचा। नंतर सांडई काढायची। सांडई व्यवस्थित निघते। पातेल्यातील पाणी कमी झाले की लगेच पाणी घालायचे। पातेल्यामध्ये भरपूर पाणी हवे। 1 तास झाला। सांडया काठाकाठाने उकड झाल्या। याला पलटवून घेते। पातळ असल्यामुळे पंख्याच्या हवेमध्ये घरातच वाळल्या। याला परत 1 दिवस उन्हात वाळत घालते। कडक वाळल्या की सांडया वर्षभर चांगल्या राहतात। कुठलाही वाळवणीचा पदार्थ कडक उन्हात वाळला तरच वर्षभर चांगला राहतो। सांडया नरम पडल्या की 2-3 महिन्यांनी परत ऊन दाखवावी। कडक होऊ द्याव्या। कडक असल्या तरच सांडया तराळतात, फुलतात। नरम सांडई फुलत नाही। तेल तापले। हे बघा, सांडई पातळ पातळ पारदर्शक तयार झाली। 1 ग्लास गव्हामध्ये 50 सांडया होतात। तेल तापले। तेलामध्ये सांडई घालू। सांडई छान फुलते। बघा, एवढ्या आकाराची आहे। तळल्यानंतर दुप्पट फुलते। सांडई पातळ असल्यामुळे लगेच पलटवायची। या सांडया तळून झाल्या। सांडया चिंचोनी सोबत किंवा रसासोबत सर्व कराव्यात। गव्हाच्या चिकापासून पौष्टिक सांडया तयार झाल्या।